सर इसमें आवाज नहीं आएगी। पहले वीडियो रन के इसमें आवाज नहीं आई है। नहीं अभी इसमें नहीं आया आवाज। नहीं आवाज नहीं आई, अच्छा 1 महीना। क्योंकि इसमें वो ऑप्शन नहीं है ना बेसिक है तो नहीं नहीं ऑडियो वाला। एक नहीं है इसमें। चलिए हाँ हाँ सर स्टार्ट कर। हाँ हाँ वालेकुम मुलानो। मुलानो आज अपन मराठी मराठी विषयाचा लेक्चर घेणार घेते मी। आजचा लेक्चर सुरू करण्याआधी मला मागच्या लेक्चरचं थोडंसं बोलायचं होतं, कारण मागच्या वेळी जे आपण लेक्चर झालेला त्या लेक्चरमध्ये एक विरुद्धार्थी शब्दाची स्लाइड होती, त्या स्लाइडमध्ये एक चूक झाली होती। ते मला नंतर जेव्हा मी लेक्चर झाल्यावर बघितलं, मला कळलं की आपली आपल्याकडून हा चूक झालेली आहे। तर आज नया लेक्चर नवीन लेक्चर सुरू करण्याआधी मी ती चूक आपण बरोबर करूया। जर तुम्हाला आठवत असेल तर मागच्या वेळी आपण विरुद्धार्थी शब्दाची स्लाइड बघितली होती। रात्र रात्रीचा विरुद्धार्थी शब्द होता दिवस। लांब लांबचा विरुद्धार्थी शब्द होता जवळ। आनंद आनंदचा विरुद्धार्थी शब्द आपण बघितलं होतं उत्साह। सुंदर सुंदरता विरुद्ध शब्द होता कुरूप। आता मुलांनो या स्लाइड मध्ये एक चूक झाली होती, कारण आनंदचा विरुद्धार्थी शब्द उत्साह नाही येणार। आनंदचा विरुद्धार्थी शब्द काय येणार कोणी सांगू शकतात का? आनंद मतलब खुशी, खुशी का जो है विरुद्धार्थी शब्द क्या आएगा? दुखी। दुख। हाँ खुशी का दुख आएगा, खुशी का दुख आएगा। तो यहाँ पर लास्ट टाइम जब मैंने लेक्चर लिया था तो ये स्लाइड मैंने शो की थी, तो इसमें एक गलती हो गई थी कि आनंद का मैंने उत्साह बताया था जबकि उत्साह इसका समानार्थी शब्द है। तो यहाँ पे वो आप लोग समझ लो कि आनंद का जो है वो विरुद्धार्थी शब्द दुख आएगा। मैंने पीडीएफ में करेक्शन करके आप लोगों को ग्रुप पे भी सेंड किया था, अगर किसी ने स्क्रीनशॉट लिया होगा तो अभी करेक्शन कर लो कि आनंद का विरुद्धार्थी शब्द जो है वो दुख आएगा। इतना समझा? ओके चलो अब हम आज के अपने लेक्चर की शुरुआत करते हैं। माइक बहुत आवाज कर रहा है। आज से विषय मराठी, इयत्ता 6वी, पाठाचे नाव सलापुढे, घटक प्रश्न उत्तर, भाग क्रमांक 1, दिनांक 23/10/2021। प्रस्तुत करता मी तांबोडी यास्मिन अब्दुल हमीद, कुरेश नगर मनपा, उर्दू शाळा क्रमांक 4, कुर्ला। मुलांनो इथे भाग 1 असं दिलेला आहे, कारण या पाठात खूप प्रश्न आहे, तर मी त्या प्रश्नांना दोन भाग मध्ये डिवाइड केलेला आहे। तर आज आपण भाग पहिला बघणार आहोत आणि पुढच्या शनिवारी भाग 2 बघूया। हे पाठ तुमचा पुस्तक मराठी सुगम भारतीय 6वी मध्ये दिलेला आहे। चला पुढे चला पुढे, यानी आगे बढ़ो आगे बढ़ो। पाठाचा परिचय। मुलांनो हे पाठ आपला झालेला आहे। आज मी या पाठाचा फक्त परिचय थोडक्या देणार आहे। आडची प्रतिक्रिया सूर्य नदी वाऱ्याची झुळूक व मुंग्या, यांनी आडस झटकून चला असा संदेश दिला। चला पुढे चला असा संदेश दिला।
त्याची मनोरंजक कहानी या पाठात मांडली होती ते आपण बघितलं आहे. मांडला होते ते आपण भाग बघितलं आहे. मुलांनो, मागच्या शनिवारी जे आपलं लेक्चर झालेलं होता त्या लेक्चर मध्ये आपण ह्या पाठाचा वाचन केलं, पाठ समजून घेतलेला आहे. आज आपण पाठाचे प्रश्न उत्तर, शब्द अर्थ आणि थोडस व्याकरण ही बघणार आहोत. चला मग सुरू करूया. चला पुढे, चला पुढे. शब्द अर्थ, शब्द आहे शीड, अर्थ आहे शिट्टी, अर्थ आहे शीड, अर्थ शिट्टी, अर्थ सीटी. शब्द पड, शब्द अर्थ क्षण, अर्थ लम्हा. शब्द विसावा, अर्थ वितांत्री, अर्थ विश्रांती, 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 अर्थ आराम. व्हेरी गुड, खूप छान. शीड, शिट्टी, पड, क्षण, विसावा, विश्रांती. शब्द प्राण, अर्थ जीव, अर्थ जान. शब्द छंद, अर्थ आवड, अर्थ पसंद. शब्द भाव, अर्थ आदर, अर्थ इज्जत. खूप छान. प्राण, जीव, छंद, आवड, भाव, आदर. शब्द कंटाळा, अर्थ आळस, अर्थ सुस्ती. शब्द सदा, अर्थ नेहमी, अर्थ हमेशा. शब्द संदेश, अर्थ उपदेश, अर्थ पैगाम. कंटाळा, आळस, सुस्ती, सदा, नेहमी, हमेशा, संदेश, उपदेश, पैगाम. आता प्रश्न क्रमांक एक है तुमचा पुस्तक मध्ये, पान क्रमांक 25 वर दिलेला आहे. कोण ते लिहा. अ, आणखी 5 मिनिटांनी उठतो ग म्हणणारा. किसने कहा था अभी 5 मिनट से उठता हूं. उत्तर आहे प्रतीक. जेव्हा प्रतीकची आई जे प्रतीकला उठवत होती तेव्हा प्रतीक म्हणतो आणखी 5 मिनिटांनी उठतो ग आई. अरे धावणं माझं प्राण म्हणणारी, मी दौडना मेरी जिंदगी है, ये किसने कहा था. उत्तर आहे नदी. कोण ते लिहा. नासत बागडत येणारी, वाऱ्याशी झुडूक, झुडूक. मोठ्या शिस्तीने घाईने जाणारी, मुंगी. शिस्त मतलब नजर, डिसिप्लिन के साथ जल्दी जल्दी जाने वाली, जो जा रहे थे जिनको प्रतीक ने देखा था वो कौन थे. मुंगी. आता प्रश्न क्रमांक 2, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न पण तुमच्या पुस्तक मध्ये पान क्रमांक 25 वर दिलेला आहे. पहिला प्रश्न, सुधा ताई प्रतीकला काय सांगत होत्या. उत्तर, सुधा ताई प्रतीकला आता 7 वाजले, सूर्यवर आला उठ असे सांगत होत्या. सुधाताई प्रतीकला आता 7 वाजले, सूर्यवर आला उठ असे सांगत होत्या. आ, प्रतीकला उत्साह से पंख का फुटले. उत्तर, प्रतीक उठला आणि गॅलरीत आला. बाहेरचे प्रसन्न वातावरण पाहून प्रतीकला उत्साह से पंख फुटले. प्रतीक उठला आणि गॅलरीत आला. बाहेरचे प्रसन्न वातावरण पाहून प्रतीकला उत्साह से पंख फुटले. ई, प्रतीक नदीला काय म्हणाला. प्रतीक नदीला म्हणाला की तू किती धावपळ करतेस, क्षणभर विसावा घे नाहीतर थकून जाशील.
होता नवा नवा उत्साह तू कोठून मिळवतेस, काय म्हणाला प्रतीक नदीला कि तू किती धावपळ करतेस, क्षणभर विसावा घे नाही तर थकून जाशील, इतका नवा नवा उत्साह तू कोठून मिळवतेस। प्रश्न क्रमांक दोन, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा। ई, झुळूक पुढे जाताना काय करत होती? झुळूक म्हणजे काय? झुळूक म्हणजे हवा का झोंका जो हम लोगों ने लास्ट चैप्टर में पढ़े थे। झुळूक नाचत बागडत पुढे जाताना खालची पाने उडवत होती आणि खेळत होती। एकदा परत वास। झुळूक बरोबर वासत होती, वास परत। झुळूक झुळूक नाचत बागडत पुढे जाताना झाडाखालची पाने उडवत होती आणि त्यांच्याशी खेळत होती। मुंग्यांनी प्रतीकला कोणता संदेश दिला? संदेश उत्तर, उत्साह कायम मनात ठेवून सतत पुढे जात राहणे हा संदेश मुंग्यांनी प्रतीकला दिला। टीचर बोलो। बार बार मेरा म्यूट हो जा रहा है, तो आप अगर म्यूट कर दोगे तो म्यूट हो जाए, क्योंकि आज हमारा बेसिक वर्जन चल रहा है ना, इसलिए आप सिर्फ इतना ध्यान रखोगे कि आपके बैकग्राउंड में आवाज ना हो। अगर आपको पढ़ना है तो आपको माइक ऑन रख के ही काम करना होगा। हाँ ओके। उत्साह कायम मना ठेवून सतत पुढे जात राहणे हा संदेश मुंग्यांनी प्रतीकला दिला। सगळे प्रश्न उत्तर कळले सर्वांना? समजलं सगळं? एक दोन वाक्यात आपले उत्तरे झालेले आहे। चला प्रश्न क्रमांक तीन, खालील शब्द समूहात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय। हा पान क्रमांक, हा प्रश्न तुमच्या पुस्तक मध्ये पान क्रमांक 25 वर दिलेला आहे, 25 पेज नंबर 25 वर दिया हुआ आहे। पहला आहे शीड घालणे। अब यहाँ पर आपको तीन ऑप्शन दिए हुए हैं, तीन पर्याय दिए हुए हैं, इन तीन पर्यायों में से शीड घालणे इसका सही पर्याय आपको चुनकर लिखना है। व्यक्त नहीं, व्यक्त बोलो, व्यक्त करने, व्यक्त करने, मित्राला बोलावने, मित्राला बोलावने। अब इन तीनों में से बताओ सही जवाब क्या होगा, सही पर्याय क्या होगा। हम सिटी क्यों बजाते हैं मोस्टली, कब सिटी बजती है? मित्राला। हाँ ये तो मोस्टली लड़की यही करते हैं, जब दोस्त को बुलाना तो सिटी बजाते, लेकिन हमने जो लेसन में पढ़ा है पाठा से आधारावर सांगसा है, ये चिट्टी प्रतीक ने शीर कभी वाजवली होती? टीचर्स का आंसर मित्राला बोलावणे है। ओके, देखते हैं इसका जवाब क्या है। इसका जवाब है आनंद व्यक्त करने, मतलब जब हम खुश होते हैं तब हम सिटी बजाते हैं, और दोस्त को बुलाना मतलब एक खुशी होती है ना कि दोस्त हमको मिलने। अभी नहीं बजाना है, तो शीर घाने इसका सही जवाब आएगा आ, आनंद व्यक्त करने। ये तुम लोग क्वेश्चन जो है, ये प्रश्न तुम लोगों के सफा नंबर 25 पे दिया हुआ है किताब में। उत्साह से पंख फूटने, नवीन पंख लिए ने, नवीन पंख उड़े, उत्साह ने आकाशात उंच उड़ने, किंवा खूप उत्साह येणे। अब इन तीनों में से क्या आएगा, नवीन पंख येणे, उत्साह ने आकाशात उंच उड़ने, किंवा खूप उत्साह येणे, बहुत ज्यादा खुश होना,
या फिर आसमान में उड़ना या नए पंख आ जाना, तो क्या आएगा इसमें? ई आएगा, क्या आएगा? ई, खूब उत्साह ने, मतलब बहुत ज्यादा खुश है, खुश हो जाना। प्रतीक भी बहुत ज्यादा खुश था, बाहर का जो वातावरण था, जो माहौल था, वो देखकर उसे बहुत खुशी हुई थी, वो प्रसन्न हो गया था, इसलिए उसने सीटी बजाते हुए रास्ते से चल रहा था और उसे देख के ऐसे लग रहा था कि उसको खुशी के पंख फूट गए, मतलब उत्साह से पंख फूट गया है। प्रतीकला वाटेत कोण कोण भेटले, त्यांनी प्रतीकला कोणता उपदेश केला? चलो आता मला सांगा, प्रतीकला वाटेत कोण कोण, वाटेत म्हणजे रास्ते में कोण कोण मिला था? नदी, नदी मिली थी, वेरी गुड, खूप छान। अजून पहाड नाही, वाऱ्याची झुडूक, वाऱ्याची झुडूक मिळाली होती आणि मुंग्या, ये तीन लोग जो थे वो प्रतीक को मिलते हैं, नदी, वाऱ्याची झुडूक आणि मुंग्या। तर या तिघांनी प्रतीकला कोणता उपदेश केला, कोणता पैगाम दिला, कोणता संदेश दिला, ते आपण आता बघूया। उत्तर, प्रतीकला वाटेत प्रथम नदी भेटली, ती प्रतीकला म्हणाली की धावणे हा माझा प्राण आणि श्वास आहे, पुढे जाण्यास आनंद आहे, निर्मळता हा माझा छंद आहे। मग प्रतीकला वाऱ्याची झुडूक भेटली, तिने प्रतीकला नेहमी चालण्याचा व धावण्याचा उपदेश केला। नंतर त्याला मुंग्या भेटल्या, त्या म्हणाले आमच्या मनात नेहमी उत्साह असतो, सतत उद्योगात राहणं हा आमचा स्वभाव आहे। अशा प्रकारे सर्वांनी प्रतीकला आरस झटकून पुढे पुढे चालत राहण्याचा उपदेश केला। प्रतीकला वाटेत प्रथम नदी भेटली, ती प्रतीकला म्हणाली की धावणे हा माझा प्राण आणि श्वास आहे, पुढे जाण्यात आनंद आहे, निर्मळता हा माझा छंद आहे। मग प्रतीकला वाऱ्याची झुडूक भेटली, तिने प्रतीकला नेहमी चालण्याचा व धावण्याचा उपदेश केला। नंतर त्याला मुंग्या भेटल्या, त्या म्हणाल्या आमच्या मनात नेहमी उत्साह असतो, सतत उद्योगात राहणं हा आमचा स्वभाव आहे। अशा प्रकार सर्वांनी प्रतीकला आडस झटकून पुढे पुढे चालत राहण्याचा उपदेश केला। कळलं सर्वांना हा उत्तर, समजलं? चला आता आपणही पुढे जाऊया। हा, इथे प्रश्न क्रमांक 5 जे आहे ते तुम्हाला उत्तर द्यायचे आहे। खालील प्रश्नांचे उत्तरे लिहा। तुम्ही रोज किती वाजता उठता, मतलब आप रोजाना कितने बजे उठते हो? 8 बजे उठ के डायरेक्ट लेक्चर में? 6 बजे। और कौन बोलेगा? 7 बजे। ओके, कोई 6 बजे उठ रहा है। अच्छा, आप खुद से उठते हो या प्रतीक की तरह उसकी अम्मी उठा रही थी वैसे उठते हो? खुद से उठते। अरे वाह, खूप छान, चांगली मुलं आहे, स्वतःहून उठत। हा, आई नाही उठवत ना कुणाला? तुम्ही सकाळी फिरायला जाता का? तुमचा दुसरा प्रश्न आहे, तुम्ही सकाळी फिरायला जाता का? क्या आप लोग सुबह घूमने जाते हो, मॉर्निंग वॉक के लिए जाते हो, या गार्डन में खेलने जाते हो? नहीं, कोणी नाही जात सकाळी मॉर्निंग वॉक साठी, फिरायला, चालायला, गार्डन मध्ये व्यायाम करायला? ओके, आईने उठवले तर उठता की स्वतःहून उठता? प्रश्न क्रमांक 3 आहे तुमचा, आईने उठवले तर उठता की स्वतःहून उठता? स्वतःहून उठता।
खूप छान स्वतःहून उठतात, कारण आपले काम स्वतःहून केलं की बरं वाटतं. आणि सकाळी लवकर उठायची सवय पण घालायला चांगलं आहे. 8 वाजता लेक्चर आहे म्हणजे लेक्चर मध्ये झोपेतून उठायचं आणि लेक्चर अटेंड करायचं असं करायचं नाही. 8 वाजता लेक्चर आहे तरी आपण सकाळी लवकर उठूया, आपली जे सगळे काम आहे काम सगळे आवरून नंतर आपण लेक्चरसाठी बसलं की आपल्याला पण फ्रेश वाटत. हा प्रश्न क्रमांक 6, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. समानार्थी शब्द म्हणजे काय? अपोजिट वर्ड को हम लोग विरुद्धार्थी शब्द बोलते हैं. राइमिंग वर्ड हम मायनी अल्फाज. उत्साही उसका समानार्थी शब्द आएगा. स्फूर्तिदायी क्या आएगा? स्फूर्तिदायी. कंटाड़ा आलस. वेरी गुड, खूब छान. आनंद खुशी. समानार्थी शब्द सांगा. एक शब्दाचे खूप समानार्थी शब्द आहे. तुमचा एक व्याकरणचं जेव्हा मी लेक्चर घेईल तेव्हा तुमचा सर्व समानार्थी शब्द साई कंटाळा आळस उत्साही स्फूर्तीदायी कंटाळा आळस आनंद हर्ष. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. विरुद्धार्थी म्हणजे अपोजिट वर्ड. जिदे अपोजिट वर्ड बघा इथे काय लिहिले. शब्द कोणता आहे? दिवस. विरुद्धार्थी शब्द काय आहे? शब्द रात्र. रात्र शब्द लांब. विरुद्धार्थी शब्द जवळ. खूप छान. शब्द आहे दिवस, विरुद्धार्थी शब्द आहे रात्र. शब्द आहे लांब आणि विरुद्धार्थी शब्द आहे जवळ. दिवस रात लांब जवळ. दिवस रात्र लांब जवळ. आता प्रश्न क्रमांक 7, धाव पडून या सारखे शब्द लिहा. तुमच्या पाठात जेव्हा आपण पाठचं वाचन केलं तेव्हा त्या पाठात काही शब्द आलेले होते. आता इथे आहे धावून पडून या सारखे शब्द लिहा. वाचून दाखा काय आहे. थकून भागून. थकून भागून. करून सवरून. नाचून गाऊन. जाऊन येऊन. तर पहिला शब्द काय? करून सवरून नाचून गाऊन जाऊन येऊन. खूप छान. प्रश्न क्रमांक 7 जे आहे ते करून सवरून नाचून गाऊन आणि जाऊन येऊन. हा जे प्रश्न आहे तुमच्या पुस्तक मध्ये पान क्रमांक 26 वर मतलब 26 पर दिया हुआ है. प्रश्न नंबर 7. अगर आप लोग किताब लेके बैठे हो तो आप लोगों को बराबर समझ में आएगा कौन कौन से प्रश्न हमारे आज कंप्लीट हो रहे हैं. जैसे कि मैंने कहा था कि हमारा ये जो लेसन है इसके प्रश्न थोड़े ज्यादा है तो मैंने प्रश्न जो है दो पार्ट किए, भाग 1 और भाग 2. आज हम देख रहे हैं भाग 1 जिसमें आधे प्रश्नों के उत्तर आज आप लोग देख रहे हो और उसके बाद जो अगला शनिचर आएगा उसमें हम आगे के जो प्रश्न है उनके उत्तर देखेंगे. यहाँ तक मेरे आप लोगों को समझ आया होगा.
ऐसे मुझे लगता है कि आप लोगों को प्रश्न उत्तर समझ गए होंगे और जो हम लोगों ने कोंते लिया ते समझ में आया होगा। एक दिन वाक्य से उत्तर हम लोगों ने देखा है। फिर खालील शब्द समूह ना दिलेल्या पर्यायन पे की योग्य शब्द पर्याय निवडा, ये हम लोगों ने देखा अभी तक के। हाँ, अतः सतत काम करणाऱ्या प्राणी व पक्ष्यांची नावे लिहा। सतत काम करणाऱ्या मतलब जो हमेशा काम करते रहते हैं, तो उसमें प्राणी मतलब जानवर और पक्षी, बैल, घोड़ा, कौन कौन से देखो, मुंगी प्राणी है, बैल, घोड़ा, मधुमाशी, गाढ़ो, मुंगी। गाढ़ो मंजे कौन, गाढ़ो गधा, वेरी गुड। अब पक्षी है सुतार पक्षी और मधुमाशी। सुतार पक्षी आप लोगों ने देखा होगा जो घोंसला बनाता है अपना। हाँ हाँ, क्या बोले, सुतार। मधुमाशी, मधुमाशी पता है, मधुमक्खी, मधुमक्खी हाँ, शहद की मक्खी जो कंटिन्यू फूलों का रस चूस के शहद जमा करती है, तो आप लोगों ने उसको भी देखा होगा, वो हर फूल पे जाके अपना काम कंटिन्यू करती है सुबह। हाँ बोलो, पेड़ पे बहुत बड़ा छत्ता है उसका। हाँ, मधुमक्खी का छत्ता है। हाँ, एक बार गिर गया था, फिर से बना रहे हैं वो लोग, फिर बना रहे हैं। अच्छा, तो उसको छेड़ना ही नहीं, उसको तंग नहीं करना, वरना वो आके काटने लगेगी। सर ऊपर है, बहुत ऊपर है। तो उसका शहद निकालते हो फिर? नहीं। अच्छा अच्छा, अगर उसका शहद नहीं निकालोगे तो वो छत्ता वहीं पर जल जाता है, पूरी तरह से खत्म हो जाता है। वो गिर गया था एक बार। गिर गया था। हाँ। अच्छा, तो उन लोगों ने दोबारा बनाया फिर घर पे? हाँ, फिर से बनाया बड़ा। अच्छा अच्छा, ठीक है। तो यहाँ पे जो सतत काम करने वाले जो प्राणी और पक्षी है, उसमें है प्राणी में पहला बैल, बैल भी आप लोगों ने देखा जो खेत में काम करते हैं। हाँ। घोड़ा भी कंटिन्यू काम करता है। गाढ़ा और गधा, गधे पर हम बोझ डालते हैं, वो चलते रहता है। मुंगी, मुंगी आपके घरों में भी होगी, आसपास में होगी, उनको अगर मुआयना करो, उनका मुशाहदा करो, तो देखो आप लोग कंटिन्यू चलते ही रहते, कुछ ना कुछ दाना चुनते हैं, कहीं से कुछ उनको मिल जाता है तो वो लेकर बराबर डिसिप्लिन में चलते हैं। घोड़ा हमारे पड़ोसी के पास है। घोड़ा है आपके पड़ोसी के पास? अच्छा, तो क्या काम करते हैं उससे, घोड़े का से क्या काम लेते हो लोग? अभी वो बहुत छोटा है। छोटा है, अच्छा अच्छा, ठीक है। ये तकरीबन तुम्हारे आसपास में सब चीजें तुमको नजर आ रही है ना? तो बच्चों, आज का जो तुम्हारा ये लेक्चर था, ये यहीं पर समाप्त खत्म होता है। धन्यवाद। आज क्योंकि हमारा बेसिक वर्जन था, इसलिए हम लोगों ने आज आप लोगों से ज्यादा क्वेश्चन आंसर हमको नहीं करने पड़े, क्योंकि बीच में शोर भी बहुत हो रहा था, फिर बच्चे अगर म्यूट कर देते तो उनको अनम्यूट करना प्रॉब्लम होता है। तो इसलिए उम्मीद करती हूँ कि आज का लेक्चर आपको समझ में आया होगा। इंशाल्लाह अगले सैटरडे के दिन आने वाले सेनेचर में हम इसका भाग दूसरा देखेंगे, और हमारा ये जो पाठ है चला पुड़े, इसका जो संदेश है नदी सारखे वहायचं, वारा सारखे उडत जायचं, आणि मुंग्या सारखे नजरेने डिसिप्लिन में राहायचं, हे संदेश आपण कधीही विसरणार नाही। तर मुलांनो धन्यवाद, खूप खूप चांगला सहभाग होता। आता आपण पुढच्या शनिवारी भेटूया। अल्लाह हाफिज। और एक बात और, जब यहाँ से 42, 3 या 4 मिनट में बस अभी ये लेक्चर खत्म हो जाएगा, मतलब ये लिंक खत्म हो जाएगी, तो आप लोग दोबारा लॉग इन करना आपके नेक्स्ट लेक्चर के लिए। हाँ, क्लास कंटिन्यू नहीं रहेगा, तो आप लोग यहाँ से दोबारा 8:55 पे लॉग इन करोगे। 8:45 पे लिंक खत्म हो जाएगी। हाँ, बस ये लिंक अभी खत्म होने में ही है।